ते म्हणतात की निṣphalāḥ गुणाः, हे सर्व गुण जे तुम्ही आम्हाला सांगताय ते सगळे गुण आहेत निष्फल. का बरं? कारण अमृतभाषा रसिकजन नमो नमः. आज मी थोडं लवकर आले. सूर्य असताना म्हटलं लवकर जरा सूर्यप्रकाशात आपण आपला लाईव्ह प्रोग्राम करू, म्हणजे सगळ्यांनाच बरं वाटेल. काही फिल्टर वापरायची गरज नाही, बरोबर? तर आजचा श्लोक खूप विशेष आहे. कसा आहे तो विशेष? हॅलो पूजा. तर आजचा श्लोक विशेष का आहे? कारण काल आपण पाहिलं की कसं पैसा असल्यावर सगळे त्या व्यक्तीच्या मागे मागे जातात आणि तोच पंडित, तोच विद्वान, तोच प्रेझेंटेबल, त्याच्याच मागे सर्व जातात, तोच वक्ता, तोच श्रुतवान, असं सगळे त्याला म्हणतात. पण मग ही आपली वृत्ती कुठून येते बरे? ही वृत्ती यायला कारण काय? सगळे पैशाला इतकं महत्त्व का देतात? सगळे पैशाला इतकं चांगलं का मानतात? त्यावर एक सुंदरसा श्लोक आहे. विचार करा की हाय नेहा, पूजा, नेहा, ऑल द गर्ल्स आर जॉईनिंग टुडे. तर आजचा श्लोक आहे ह्याबद्दल की आपण सर्व लोक किंवा सामान्य जन पैशाला इतकं महत्त्व का देतात त्याबद्दल. तर ही वृत्ती येते कुठून? तर ही वृत्ती कुठून येते हे ह्या श्लोकाद्वारे समजतं. असा विचार करा, एखादा मुलगा जाईल आपल्या आई वडिलांकडे आणि त्याला सांगेल, म्हणजे माझ्यासारखा कोणतरी, की मला व्याकरणात आपलं करिअर करायचं आहे, मला संस्कृतचं व्याकरण त्याचं अगदी कोळून प्यायचं आहे आणि सगळं काय त्याच्यातलं समजून घ्यायचं आहे आणि त्यातच मी काम करेन. दुसरं कोणीतरी येईल आणि म्हणेल मला नाटकामध्ये काम करायचं आहे, मला नाट्यशास्त्र शिकायचं आहे. दुसरं येईल आणि म्हणेल मला काव्य करायचं आहे. तिसरं येईल म्हणेल मला ह्या खेळातच रस आहे. तर असे सगळे जे आपल्या आईवडिलांना सांगायला येतात आणि म्हणत असतात की आम्हाला हे करायचं आहे, तर आईवडील त्यांना काय म्हणतात? तर ते म्हणतात की भूभुक्षितैः व्याकरणं न भुज्यते, पीपासितैः काव्यरसो न पीयते, न छन्दसा kēnacit'dhr कुलं hiraṇyamēvārjaya निṣphalāḥ गुणाः. ते म्हणतात की निṣphalāḥ गुणाः, हे सर्व गुण जे तुम्ही आम्हाला सांगताय ते सगळे गुण आहेत निष्फल. का बरं? कारण बुभुक्षितैः म्हणजे भूक लागल्यावर व्याकरणं न भुज्यते, व्याकरण खाणार नाही आहात तुम्ही, बरोबर? पिपासितैः तहान लागल्यावर काव्यरसो न पीयते, काव्याचा रस प्राशन करणार नाही आहात तुम्ही, बरोबर? त्याने तहान भागेल का तुमची? नाही. आणि न छंदसा म्हणजे कोणत्याही आपल्या अशा आवडीने, छंदाने काय होत नाही? kēnacit'dhr कुलं, कुठल्या कुटुंबाचं नाव अगदी मोठं झालंय, कुठल्या घराचं नाव मोठं झालंय असं ऐकलंय का? कुठल्याही छंदाने, छंद शौक याने कधीही कुटुंबाचं नाव पुढे जात नाही, बरोबर? म्हणूनच hiraṇyamēvārjaya, पैसाच कमवा, सोनच कमवा, संपत्ती मिळवा. निṣphalāḥ गुणाः, हे सगळे जे गुण आहेत ना, हे सगळे तुमचे जे शौक आहेत, शौक म्हणायचं मला हिंदीतलं, हे तुमचे जे सगळे शौक आहेत, तुम्ही शौकीन आहात किंवा तुम्हाला जे छंद आहेत ना, ते सगळे वायफळ आहेत. निṣphalāḥ, त्याने काहीही फळ मिळणार नाही. न अस्ति फलं यस्य सः यस्य तत्, बरोबर? ज्याचं काहीही फळ नाही असं ते. तर ह्या सगळ्यांनी काहीही फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा फंदात पडू नका आणि पैसाच कमवा, बरोबर? पण त्यांना हे कळत नाही, ते बिचारे आपले आई वडील, बरोबर? त्यांना हे कळत नाही आहे की जगात जी मोठी लोकं झाली, ज्यांनी त्यांचं नाव आत्तापर्यंत आज तागायत अजरामर ठेवलंय, ते काहीतरी वेडातच होते, बरोबर की नाही? धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियांबद्दल. तर ते वेड असल्याशिवाय त्यांनी आपली नावं मोठी केली नाहीत. काहीही असू दे. आता पाणिनी ह्यांचं नाव कुठल्याही संस्कृत अभ्यासकाला माहीत नसेल, हे तर मला माहीत नाही. आणि जर पाणिनींनी व्याकरणाला नियमांमध्ये बद्ध केलं नसतं तर आमचं आयुष्य सोपं झालं नसतं, किंवा संस्कृत अभ्यासकाचं, बरोबर? मोठमोठे कवी, महाकवी कालिदासांनी अशा रचना केल्या नसत्या, व्यासमुनींनी महाभारत रचलं नसतं, वाल्मिकींनी रामायण रचलं नसतं, तर ह्या जगाला, ह्या संपूर्ण मानवजातीला इतके मोठे छान उपहार मिळाले असते का? तर नक्कीच छंदामुळे काहीतरी घडतं
आयुष्यात, पण पैसा मिळेल की नाही, संपत्ती मिळेल की नाही याची शाश्वती नसते. त्यामुळे आपल्या साध्या मनाच्या असणाऱ्या आईवडिलांना हेच वाटतं की आपल्या मुलीचं आयुष्य मार्गी लागावं. त्या कसं मार्गी लागणार? जेव्हा त्यांच्याकडे खायला अन्न असेल, प्यायला पाणी असेल, घालायला चांगले कपडे असतील, राहायला घर असेल, बरोबर. ह्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी नाव कमवावं असं वाटतं देखील. पण ह्या गोष्टींची आधी काळजी घेतली पाहिजे की नाही, खबरदारी. ती नसेल तर त्याच्या पुढे जाण्यात काय अर्थ आहे असं त्यांना वाटतं बिचाऱ्यांना. त्यात त्यांची काही चूक नाही. पण म्हणूनच आपण लहानपणीपासून बघतो की आपल्यावर हे संस्कार असतात किंवा आपल्यावर हे बिंबवलं जातं की पैसा कमवा, पैसा कमवा. हे शिकून काय करणार, ते शिकून, हा खेळ खेळून काय करणार, पैसा कमवा. अशी ही पिढी असते. आता थोडं आत्ताच्या पिढीमध्ये थोडे बदल येत चाललेत. ते चांगले आहेत, ते आपण स्वीकारायला हवेत. आणि खरोखर ह्या पॅन्डेमिकने सुद्धा दाखवून दिले की पैसाच सर्व नसतं. तरीही हा श्लोक मला मजेदार वाटला आणि तुम्हाला सांगावासा वाटला, म्हणून आजचा हा श्लोक ज्यामध्ये खरोखर दिलंय की अरे वेड्या, काय करतोयस, व्याकरणाने पोट भरत नाही की काव्याने तहान भागत नाही, त्यामुळे पैसाच कमवा. बरोबर. पुन्हा एकदा तो श्लोक ऐका तुमच्यासाठी. बुभुक्षितैः व्याकरणं न भुज्यते, पिपासितैः काव्यरसो न पीयते, न छन्दसा केनचिदुद्धृतं कुलं, हिरण्यमेवार्जय निष्फला गुणाः. तर असे निष्फळ गुण आपण आपल्या मुलांना मात्र जोपासायला सांगू. काय माहीत उद्या कोण जाऊन पुढे काय मोठं काम करेल त्या छंदामध्ये, त्या विशेष गुणामध्ये, बरोबर की नाही. तर आपण हे ठरवू की आपण आपल्या मुलांना योग्य मार्गदर्शन करू, बरोबर. आणि जे पालक नसतील त्यांनी हे नक्की लक्षात ठेवा की आपल्याला आपले गुण जोपासायचे आहेत. जसं आपल्या IT च्या जॉबबरोबर मी माझं संस्कृतची आवड देखील जोपासते आणि त्यातून मला जो अगुणित काय म्हणू आपण, अपरिमित आनंद मिळतो, त्याला काही तोड नाही. तर तुम्हीही असंच काहीतरी आपल्या आयुष्यात शोधा आणि आपल्या आयुष्याचा भाग बनवा किंवा संस्कृत भाषेला आपल्या आयुष्याचा भाग बनवा. त्यासाठी तुम्ही माझी मदत घेऊ शकता. ठीक आहे. तर असंच तुम्ही हे श्लोक ऐकत राहाल आणि संस्कृत भाषेला आपल्या आयुष्यात स्थान द्याल अशी मी आशा करते. आणि पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत नमो नमः.